ढेकर आली की आपल्याला मिश्र प्रतिक्रिया ऐकू येतात. प्रत्येकाची ढेकरेविषयी वेगळी अशी श्रद्धा किंवा ज्ञान आहे. मात्र ही ढेकर काय येते हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, पोटात साचलेला वायू किंवा हवा बाहेर पडण्याची प्रक्रिया हे ढेकर येण्यामागे मुख्य कारण आहे. त्याचबरोबर सोडा, कोला यांसारखी कार्बोनेटेड पेय पिण्यामुळे पोटात अतिरिक्त वायू जमा होते आणि त्याला बाहेर काढण्यासाठी ढेकर येते. ढेकर येणे ही सामान्य गोष्ट आहे. मात्र सतत आणि जास्त ढेकर येत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.